असं म्हणतात की माणसाच्या लाखो वर्षांच्या उत्क्रांतीच्या इतिहासात सध्याचा वर्तमान हा सर्वाधिक सुखाचा आहे. हो, पण असं असलं ना तरी आजचा माणूस हा सर्वाधिक अस्वस्थही आहे. तर या विरोधाभासाचं नेमकं कारण काय आहे? म्हणजे एकीकडे वैद्यकीय क्षेत्रातल्या तंत्रज्ञानामुळे आयुर्मान तर वाढतं आहे, पण वाढतं वय जगण्यातली क्वालिटी तर घेऊन जाणार नाही ना, ही चिंता अनेकांना सतावती आहे. तीच गोष्ट पैशाची किंवा आर्थिक स्थैर्याची. म्हणजे आज मी सेट आहे, पण माझा जो काही जॉब आहे तो उद्याही असेल ना, मला प्रमोशन मिळेल ना, मी जर बिझनेस करत असेन तर तो बिझनेस वाढत्या स्पर्धेत कॉम्पिटिशनमध्ये तगेल ना, आणि जरी टिकला तरी तो ग्रो पण होईल ना. तर हीच सगळी चिंता अस्वस्थता घेऊन आपल्यातले बरेच जण आज जगत आहेत. तर त्यामुळेच शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आर्थिक या सगळ्याच बाबतीत ज्या काही या चिंता, टेन्शन्स आपल्याला आहेत, तर त्यावर मात करत खरंच मनासारखं मनसोक्त जगता येऊ शकतं का? तर या महत्त्वाच्या विषयावर आपण स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज विशेष चर्चा करणार आहे. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभान पॉडकास्टच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत दरवेळेला एक गेस्ट असतात, पण आजचा एपिसोडच विशेष आहे. स्वातंत्र्य दिन विशेष असा एपिसोड आहे, त्यामुळे आपण खास 2 गेस्टना बोलवलेलं आहे. आपण स्वागत करूया सिनियर न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर पौर्णिमा गौरी यांचं आणि CA विपुल शहा यांचा. या दोघांनाही देहभानमध्ये आपण याआधीही भेटलेलो आहोत. जर त्यांचे एपिसोड्स तुम्ही ऐकले नसतील, म्हणजे पौर्णिमा मॅडमचं सांगायचं तर केअरिंग फॉर द केअर गिव्हर असं त्याचं हेडिंगच होतं. तर तो एपिसोड नक्की बघा, खूप महत्त्वाचा आहे. आणि विपुलसोबत आपण फायनान्शियल हेल्थ, फायनान्शियल फिटनेस या विषयावर बोललेलो आहे. त्यावेळेलाही थोडासा फायनान्शियल फ्रीडमचा उल्लेख आलेला, पण त्याच्याविषयी अजून जाणून घ्यायला आपल्याला आवडणार आहे. तर आपण गप्पांना सुरुवात करूया. तुम्हाला दोघांनाही पहिला कॉमन प्रश्न आहे की इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण हा एपिसोड करतो आहे. तर स्वातंत्र्य, तुम्ही कसं बघता स्वातंत्र्याकडे? तुमच्या दृष्टीने स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्य म्हणजे जसं संविधानात पण आपले आहे राईट टू ऑटोनॉमी, म्हणजे माझा निर्णय मला घेता येणं आणि इतरांचा इन्फ्लुएन्स त्याच्यावर नसणं. तर मेनली ह्याच्याच अवतीभोवती आहे ते सगळं स्वातंत्र्य. पर्सनल फ्रीडम जे आपण म्हणतो. इंडिपेंडन्स हा शब्द वापरला तर त्याच्यात असं वाटतं की डेप्थ आहे, म्हणजे देर आर मेनी आस्पेक्ट्स इंडिपेंडन्सला. आणि फ्रीडम म्हणजे असं थोडंसं वरच्या लेअरवरचं स्वातंत्र्य वाटतं. तर हो, आपला इंडिपेंडन्स, पर्सनल इंडिपेंडन्स आपला आहे, म्हणजे डिपेंडन्स नाही आहे कोणावर. आणि जे काय आहे आपण ते स्वतःसाठी करतो आहे. अच्छा, हा एक मेन त्याच्यातला भाव. विपुल? आणि माझ्यासाठी म्हणशील तर मी फायनान्शियल फ्रीडमकडे येईन. विषय तो आहे माझ्यासाठी महत्त्वाचा. तर ॲक्च्युली इट इज फ्रीडम ऑफ चॉईस. मॉर्गन युझेल त्यांच्या पुस्तकामध्ये सायकोलॉजी ऑफ मनी म्हणून खूप छान पुस्तक आहे, त्याच्यामध्ये म्हणतात की तुम्हाला पाहिजे त्या व्यक्तीबरोबर, पाहिजे तितका वेळ, पाहिजे त्या ठिकाणी, पाहिजे ती गोष्ट करता आली तर दॅट इज कन्सिडर्ड ॲज फायनान्शियल फ्रीडम. म्हणजे मला माझ्या वेळेवरती पण नियंत्रण आहे, मी कोणाबरोबर वेळ घालवायचा आहे त्याचाही चॉईस माझ्याकडे आहे, मी किती वेळ घालवायचा आहे, कुठल्या ठिकाणी घालवायचा आहे, आणि त्याच्यासाठी नॅचरली मला खर्च येणार काहीतरी. तर त्या सगळ्याची कपॅसिटी माझ्याकडे असणं हे माझ्यासाठी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असण्याचं एक महत्त्वाचं परिमाण आहे. आणि ते इतकं सहज नक्की नाही, म्हणजे त्याच्याबरोबर जबाबदाऱ्या येणार. आणि अनेकदा मी म्हणेन की तुम्ही फ्रुगली जगलात आणि चांगलं सेव्ह केलं तरच तुमच्याकडे तो कॉर्पस किंवा आपण म्हणू जमापुंजी निर्माण होऊ शकते. तर ते फार महत्त्वाचं आहे. अगदीच. एक इंटरेस्टिंग मुद्दा तू मांडलास विपुल, की आपण दरवेळेला पैशाचं गणित मांडतो किंवा आर्थिक स्वातंत्र्य, फायनान्शियल फ्रीडममध्ये पण फायनान्शियली विचार केला जातो, पण वेळ हा कधीच कन्सिडर केला जात नाही की वेळेची काय किंमत आपण मोजतो आहे आणि काय किंमत देऊन ती मिळते का मिळत नाही आहे. तर हा मला वाटतं की खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे. मॅडम, आता थोडंसं मानसिक स्वातंत्र्य म्हणजे इमोशनल वेलनेस आपण म्हणूया त्याला. तर एखादा माणूस मानसिकदृष्ट्या किंवा भावनिकदृष्ट्या स्वतंत्र आहे, अशी काही लक्षणं तुम्ही सांगू शकता? तर ॲज वी सेड, इंडिपेंडन्स म्हणजे डिपेंडंट नाही आहे, म्हणजे मग सेल्फ सफिशियंट आहे. इमोशनल सेल्फ सफिशियन्सी म्हणजे माझं मला जमतं आहे. तर इमोशनल इंटेलिजन्स याची जर फोड केली
तर 2 भाग आहेत त्याच्यात. एक इंट्रापर्सनल इंटेलिजन्स म्हणजे माझा स्वतःचा सांभाळ करण्याची बुद्धिमत्ता, आणि इंटरपर्सनल म्हणजे इतरांशी वागण्याची, बिहेवियरची, ट्रान्झॅक्शन्स जी आपली होतात त्याची बुद्धिमत्ता. म्हणजे इंट्रापर्सनल इंटेलिजन्स, इंटरपर्सनल इंटेलिजन्स. तर हे WHO ने त्याच्या लाईफ स्किल्समध्येही मांडलेलं आहे. 10 कोर लाईफ स्किल्स ज्या WHO ने दिल्या. लाईफ स्किल्स म्हणजे जीवन कौशल्य, म्हणजे जीवन जगता यावं याच्याकरता लागणारी कौशल्य. तर त्याला जर आपण 4 भागांमध्ये डिवाईड केलं तर सेल्फची 2 कौशल्य आहेत आणि सोशलची 2 कौशल्य आहेत, 2 सेट्स. मग आपण त्याला उभं डिवाईड केलं तर अवेअरनेसचे 2 आहेत घटक आणि मॅनेजमेंटचे 2 घटक आहेत. म्हणजे मग आपल्याला 4 गोष्टी मिळाल्या: सेल्फ अवेअरनेस, सेल्फ मॅनेजमेंट, सोशल अवेअरनेस आणि सोशल मॅनेजमेंट. तर ह्या 4 गोष्टी झाल्या आपल्याकडे की ते सगळं मिळून जे होतं दॅट इज इमोशनल सेल्फ सफिशियन्सी. म्हणजे इमोशनल इंडिपेंडन्स. म्हणजे जागरूकता हवी की मी कशा प्रकारची व्यक्ती आहे, माझ्या आवडीनिवडी काय वगैरे वगैरे. मग त्याच्यानंतर सेल्फ मॅनेजमेंट स्किल्स त्यांनी दिल्या ज्या 6 आहेत. म्हणजे मग विचार कौशल्य म्हणजे प्लॅन्ड थिंकिंग जे आपण करतो किंवा ऑर्गनाइज थिंकिंग, त्याच्या 2 मुख्य पद्धती आहेत, क्रिटिकल आणि क्रिएटिव्ह थिंकिंग. मग हे आपण का करतो थिंकिंग एवढं? तर प्रॉब्लेम्स सोडवायला आणि निर्णय घेण्याकरता, प्रॉब्लेम सॉल्विंग, डिसिजन मेकिंग. मग हे प्रॉब्लेम्स हे आपल्या बाहेरच आहेत का? नाही, आपल्या आत पण आहेत. आपल्या आतले प्रॉब्लेम्स काय? तर इमोशन्स आणि स्ट्रेस. तर इमोशन मॅनेजमेंट आणि स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे मग ही 6 कौशल्य झाली: क्रिटिकल क्रिएटिव्ह थिंकिंग, प्रॉब्लेम सॉल्विंग, डिसिजन मेकिंग, इमोशन मॅनेजमेंट आणि स्ट्रेस मॅनेजमेंट. तर ही 6 कौशल्य सेल्फ मॅनेजमेंटची झाली. मग सोशल अवेअरनेससाठी जे आहे ते एम्पथी म्हणजे समानुभूती, समान अनुभूती. त्यालाच आम्ही एक्सटेंड करतो टॉलरन्स म्हणजे सहिष्णुता. म्हणजे आपल्या दोघांमध्ये डिफरन्सेस असणार आहेत आणि इट इज नॉट क्राईम टू बी डिफरंट. सो डिफरन्सेस विल एक्झिस्ट, वी कॅन स्टील बी फ्रेंड्स. तर हे टॉलरन्सचं मैत्रीतला अर्थ सहिष्णुता. आणि मग त्याच्या पुढे आपण जर गेलो सोशल अवेअरनेसमध्ये तर कंपॅशन. तर रूल्स ऑफ एंगेजमेंट म्हटलं याला की 2 व्यक्ती एकमेकाशी कशा एंगेज होतात. तर अँटिपथी म्हणजे दुश्मनी, ॲपॅथी म्हणजे निर्विकार, मग सिम्पथी म्हणजे सहानुभूती, पण समानुभूती म्हणजे एम्पथी, त्याच्या पुढे मग कंपॅशन. आणि कंपॅशन इज वन ऑफ द ग्रेटेस्ट ड्रायव्हिंग फोर्सेस इन दिस वर्ल्ड की दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा. तर हे त्या सगळ्या स्वातंत्र्यातलंच आहे. म्हणजे आय एम ऑल्सो फ्री टू फील कंपॅशन. ठीक आहे. आणि मग चौथा जो क्वाड्रंट आहे तो आहे सोशल मॅनेजमेंट. म्हणजे मग तिथे येतं संवाद कौशल्य आणि तिथे येतो नात्यांचं नियोजन करण्याची क्षमता म्हणजे रिलेशनशिप मॅनेजमेंट. तर अशी ही 10 कोर कौशल्य WHO ने मांडलेली आहेत आणि त्याचा आपण अभ्यास केला तर म्हणजे थिअरिटिकली अभ्यास केला की काय आहेत ही कौशल्य. सो दीज आर द फाउंडेशन ऑफ सेल्फ इंडिपेंडन्स, सेल्फ सफिशियन्सी. आणि ह्या सगळ्यांना आम्ही वर्कशॉप्स जेव्हा घेतो तेव्हा वर्कशॉप्स घेऊन एस्पेशली शाळेतल्या मुलांचे वर्कशॉप्स घेऊन ॲसर्टिव्हनेस नावाचं जे कौशल्य आहे ज्याला ट्रान्सलेट करणं खूप अवघड गेलं. तर ॲसर्टिव्हनेस म्हणजे आय एम ओके, यू आर ऑल्सो ओके. बरोबर. आय विल विन, यू विल ऑल्सो विन. हे जे स्वातंत्र्याचा पाया आहे. आणि जर आपण अभ्यास केला गीतेतला ते जेव्हा अर्जुनाने विचारलं की तुझा सर्वात आवडता भक्त कोणता, तर त्याच्या डेफिनेशनमध्ये ॲसर्टिव्हनेसचंच डेफिनेशन आहे. लिडरशिप स्किल्सला आपण जर अभ्यासलं तर मग सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जाणारा व्यक्तीच चांगला लीडर आहे. तर ॲट द कोर ऑफ एव्हरीथिंग आपल्याला ह्याच 10 कौशल्यांकडे घेऊन आपण येतो. ह्याच 10 कौशल्यांकडे. तर त्यामुळे दॅट इज ॲट द कोर ऑफ इमोशनल सेल्फ सफिशियन्सी विच इज इमोशनल इंडिपेंडन्स. तुम्ही खूपच वेगवेगळे पण तितकेच महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. तर थोडंसं आत्ता तुम्ही मुलांसोबतही काम केलं म्हणलात, पण जर आपण म्हणजे स्कूलिंग जरी बघितलं तर अगदी शालेय वयापासूनच सहकार्यापेक्षा आधी कॉम्पिटिशनच शिकवली जाते. मग ते अकॅडमिक लेवलला असतो किंवा खेळाच्या पातळीवरही असो. तर मग काय नेमका तुम्ही जो दृष्टिकोन मांडताय तर हा शाळा खरंच स्वीकारतात का? आणि नेमकं काय म्हणजे लहानपणापासून काय संस्कार हे दिले पाहिजेत या बाबतीत? आता काही देशांमध्ये म्हणजे जपान इज पॉप्युलरली नोन फॉर दॅट की 4थीपर्यंत ते सिव्हिक सेन्सच शिकवतात म्हणून. आणि अभ्यास तर तुम्ही करून घ्याल नंतर, हे त्यांचं म्हणणं आहे.
इथे भारतामध्ये पॉप्युलेशन हा एक प्रश्न आहे आणि मग त्यामुळे आपल्याला सिलेक्ट करताना काहीतरी मोजमाप लागतं म्हणून मार्क आपण वापरतो. हो. पण होवर्ड गार्डनर नावाचा मानसशास्त्रज्ञ होता आणि त्यांनी सांगितलं देर आर 7 इंटेलिजन्सेस. हो. तर ते पहिले 5 जे आहेत ते शालेय किंवा अर्थार्जनसाठी लागणारे इंटेलिजन्सेस आहेत. म्हणजे म्युझिकल इंटेलिजन्स म्हणजे लता दिदी, त्यांनी अर्थार्जन त्याच्यातनंच केलं ना. हो. आणि आत्ताचे सुद्धा सगळे गाणारे म्युझिशियन्स दे आर अर्निंग फ्रॉम दॅट. मग मॅथमॅटिकल सायंटिफिक इंटेलिजन्स ज्याला आपण बुद्धिमत्ता मानतो, ठीक आहे. त्याच्यानंतर फिजिकल इंटेलिजन्स म्हणजे धोनी, सेहवाग, तेंडुलकर हे सगळे जे फिजिकल इंटेलिजन्समधनं दे आर अर्निंग मनी. राईट. व्हिज्युओ स्पेशल इंटेलिजन्स म्हणजे क्रिएटिव्ह आर्ट्समधले लोक, की आर्टिस्ट, स्कल्पचर्स, हे सगळे लोक. तर ह्याच्यामध्ये हे कॉग्निटिव्ह इंटेलिजन्स आलं. आणि मग इंटरपर्सनल हे होवर्ड गार्डनरने 6वी आणि 7वी बुद्धिमत्ता म्हणून मांडलेलं होतं. ओके. तर ह्या सगळ्याचं मिळून मेंटल हेल्थ आणि मेंटल वेलनेस होतं. तर शाळेमध्ये हे सगळं शिकवावं, WHOच्या लाईफ स्किल्स, हे NCERT आणि स्टेट बोर्डमध्ये पण आलेलं आहे. पण अनफॉर्च्युनेटली मार्कांचं गणित जास्त प्रॉमिनंट असल्यामुळे, कारण सिलेक्ट करायचं आहे ना आपल्याला अभ्यासक्रमासाठी, म्हणून मग मार्कांचं गणित झाल्यामुळे मग काय होतं की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा क्लास हा फ्री पिरियड असून मॅथ्सचं उरलेलं सिलेबस त्याच्यामध्ये कम्प्लीट केलेलं जातं. पण ॲक्च्युली 2014मध्ये मॅकेन्झीचा एक रिपोर्ट होता ज्यांनी हा रिसर्च केला की एम्प्लॉयबिलिटी, आणि मग त्यांनी भारतासाठी काढलं की 15% ग्रॅज्युएट्स आर एम्प्लॉयबल. हो. आणि जर इंजिनियर्स धरले तर 25% आर एम्प्लॉयबल. तर इंटरव्ह्यूच्या गर्दीत वेटिंग हॉलमधले बसलेली जी मुलं आहेत त्यांच्याकडे सर्टिफिकेट सेमच आहेत. तर प्रोबेशन पिरियड का सुरू झाला कंपन्यांमध्ये? कारण सर्टिफिकेटमध्ये दिलंय की तुला एवढे मार्क आहेत, पण तू खरंच चांगला टीम मेंबर आहेस का? तर टेक्निकल स्किल्स आणि अडॅप्टिव्ह स्किल्स, तर शालेय अभ्यासक्रमाने हे किती ॲक्सेप्ट केलंय हा वेगळ्या पॉडकास्टचा विषय. पण फायनली गेटिंग अ जॉब इज इझियर, रिटेनिंग इट इज डिफिकल्ट. राईट. आणि त्यामुळे रिटेन करायला काय लागतं? टेक्निकल स्किल्स सगळ्यांकडे त्याच आहेत ना. अडॅप्टिव्ह स्किल्स लागतात. अडॅप्टिव्ह स्किल्स म्हणजे बिहेवियर बेस्ड स्किल्स. म्हणजे परत त्याच्यात खोलात गेलो की WHOच्या त्याच 10 स्किल्स येतात. इतका सुंदर रिसर्च आहे WHOचा. त्या 10 स्किल्सला अजून त्याची डिसेक्शन करून अजून 4 वर आणू नाही शकत आपण. त्या अतिशय सुंदर वेल रिसर्च स्किल्स आहेत. मला वाटतं की तो जो रिसर्च आहे WHOचा त्याची लिंक आपण या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊया. ज्यांना अजून त्यात खोलात जायचं आहे का बघायचं ते नक्की बघू शकतील. त्यांनी नंतर पुढे ठेवला तो रिसर्च. त्यांनी 25 स्किल्स काढल्या, अजून काढल्या. पण माझं म्हणणं की ह्या 10च कुठे शिकून झाल्यात अजून. येस. विपुल, डॉक्टरांनी एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला की जे काही ग्रॅज्युएट्स आहेत फक्त 15% एम्प्लॉयबल आहेत असं दिसतं. आणि तू स्वतः एक एंटरप्रेन्योर आहेस आणि तुझा बिझनेसही आज मोठा आहे, टीम मोठी आहे. तर तुला हे जाणवतं आणि मग यातनंच कुठेतरी त्या स्ट्रेसला सुरुवात होते की माझ्यात ती कपॅसिटी आहे का, कॅपॅबिलिटी आहे का, इथनं जी सुरुवात होते. मग त्यातनं पुढे मग ते स्वातंत्र्यच नाही आहे का, मग मी जॉब मनाविरुद्ध करतोय का, माझं फील्डच चुकलंय का, माझं करिअरच चुकलंय का, हा पण अनेकांना स्ट्रेस येतो. तू कसं बघतोस या सगळ्याकडे? सो निरंजन, हे कारकिर्दीच्या सुरुवातीला नक्कीच आहे. म्हणूनच आम्ही सांगतो की तुम्ही कंपाऊंडिंगचं गणित समजून घ्या. आणि खरं तर 7वी-8वीमध्ये जे आपण कंपाऊंडिंग शिकलो ते कधी वापरात आणत नाही. त्यामुळे ज्याला मी फ्रीडम म्हणतो ना, त्याच्यात हे पण महत्त्वाचं आहे की मी माझा राजीनामा खिशात घेऊन फिरला पाहिजे. म्हणजे मी उद्या जॉब सोडला तरीसुद्धा मला आर्थिक कुठलीही विवंचना नसणं, म्हणजे मी त्या फ्रीडमच्या स्टेपला पोहोचलो. मग तो मी असाच पोहोचीन का? आयुष्याच्या सुरुवातीला मी पहिला जॉब घेतला आणि एम आय फ्री? तर उत्तर आहे नाही. सो मला काहीतरी कॉम्प्रोमाइजेस करायला लागतील. मला जबाबदारीने सेव्हिंग करायला लागेल. मला ते कंपाऊंडिंगला वेळ द्यायला लागेल. देन माझ्याकडे ती वेल्थ क्रिएट होणार आहे. तर स्ट्रेस येऊ नये याच्यासाठी तुम्ही पहिल्या दिवसापासून चॉईस काय करता, इटिंग हेल्दी और नॉन हेल्दी और जंक फूड, तिथपासनं आपल्या आयुष्यात जसे चॉईसेस आहेत तसे इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत आहेत. आणि तुमचं म्हणजे डेरेन हार्डिनचं पुस्तक मी द कंपाऊंड इफेक्ट म्हणून त्यांनी खरंच छान मांडलं त्याच्यात की तुमचं प्रत्येक गोष्टीत तुम्हाला चॉईस आहे. आणि मग त्या चॉईसमधनंच तुमचं बिहेवियर बनतं, तुमच्या हॅबिट्स क्रिएट होतात. आणि त्या जेव्हा कंपाऊंड होतात तेव्हा तुम्ही कुठल्या तरी गोलकडे पोहोचता किंवा पोहोचणार नाही आहात. सो मला जर का गुंतवणुकीचं मी योग्य ते सुरुवात केली, योग्य त्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक केली, तर ती माझी सवय बनते. आणि त्या सवयीचा हळूहळू माझ्या बिहेवियरमध्ये म्हणजे हॅबिट्स कन्वर्ट इन टू बिहेवियर. मग ते माझ्यात एक प्रकारे आपण म्हणतो असं की मला सकाळी उठल्यावर ब्रश
करायला सांगायला लागत नाही किंवा कोणाला आपल्या सांगत लागत नाही, बिकॉज दॅट बिकम्स आर हॅबिट, रादर ते बिहेवियरमध्ये चेंज होतं. हो. आणि वेन इट कंपाऊंड्स, तर तेव्हा तुमचं गोल अचीव होतं. आता जर का मला फायनान्शियल फ्रीडम पाहिजे, तर मी योग्य तो सल्ला घ्यावा किंवा ॲटलिस्ट स्वतः वाचन करावं, त्याप्रमाणे गोष्टी मांडाव्यात आणि त्यानुसार पुढे जावं. अनेकदा लोकांना असं वाटतं मी योग्य गुंतवणूक म्हणजे चांगल्या साधनांमध्ये किंवा प्रॉडक्टमध्ये गुंतवलं की माझा पैसा बनेल, तर ते तसं नाही आहे. म्हणजे इट इज नॉट अबाउट इन्व्हेस्टमेंट रिटर्न्स. खूप त्याच्यातल्या गोष्टी की माझा सेव्हिंग रेट काय आहे, विच इज रिलेटेड टू फ्रुगॅलिटी, म्हणजे मी जबाबदारीने नक्की काय करतो अँड देन वेअर आय पुट इट. सो हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे फ्रीडम मला असंच मिळणार नाही आणि ते फ्रीडम मला वयाच्या सुरुवातीलाच मिळेल असं नाही. इट टेक्स टाईम. म्हणजे वॉरेन बफेट सुद्धा बिलियनर झाले ते कदाचित 60-70 नंतर वी सॉ हिज ग्राफ रिअली कंपाऊंडिंग ग्रेट. म्हणजे तोपर्यंत थांबणं आवश्यक नाही, पण सुरुवात लवकरात लवकर करावी हे नक्की. आणि जसं मॅडम म्हटल्या की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे कदाचित इम्पॉर्टन्स दिला जात नाही आपल्या शिक्षण व्यवस्थेत, तसं फायनान्शियल बाबतींमध्ये सुद्धा मी मागे पण सांगितलं की त्याचं शिक्षण दिलं जात नाही आणि ते शाळांमध्ये नाही दिलं गेलं तरी घरांमध्ये दिलं जावं, की ती सुरुवात तरी कुठून तरी केली गेली पाहिजे. आता नशिबाने अनेक ठिकाणी हा डिजिटल कंटेंट अवेलेबल आहे. खूप सल्लागार किंवा खूप तज्ज्ञ या क्षेत्रामध्ये मुलांना सुद्धा आर्थिक नियोजन कसं करावं या संदर्भात सांगतात. मग ह्या गोष्टी सुरुवातीपासून माहीत झाल्या तर मी म्हटलं तसं की त्यांना तो स्ट्रेस येणार नाही, कारण आयुष्यात पैसा हा लिमिटेड असतो. म्हणजे आम्ही कायम सांगतो फायनान्समध्ये कायम ती म्हणजे तो काही मुबलक प्रमाणात आहे असं नाही. त्यामुळे मला चॉईसच करायचे आहेत आयुष्यभर, की मी हे करू किंवा नको करू. ह्याचा कॉन्सिक्वेन्स त्यांना समजला पाहिजे. कारण मी एखाद्या जेव्हा टीनेजरला सांगितलं जातं की मोबाईल घेऊ शकत नाही आपण आणि तो त्यातून आत्महत्या करतो आज, सो हा फायनान्शियल स्ट्रेस आहे. पण मग त्याला तो इमोशनल वेलबिईंगसाठी त्याच्याकडे लक्षच दिलं गेलं नाही. सो तो फ्रीडमची जबाबदारी ही फक्त फायनान्समधनं येईल असं नाही, तर ओव्हरऑल तुमच्या सगळ्या गोष्टींमधनं ते घडतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे IQ, जसं मॅडम म्हटलं इमोशनल इंटेलिजन्स महत्त्वाचा आहे. सो आमच्या इन्व्हेस्टमेंटच्या क्षेत्रामध्ये पण आम्ही तेच म्हणतो की वॉरेन बफेट किंवा भारतात राकेश झुंझुनवाला हे चार्टर्ड अकाउंटंट होते, तर राकेश झुंझुनवालांसारखे सगळेच चार्टर्ड अकाउंटंट होते. सो IQ कदाचित सगळ्यांचा सेम होता. मग राकेश झुंझुनवालाच का श्रीमंत झाले? कारण त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत 3 महत्त्वाचे जे काही शेअर्स होते, म्हणजे ते सगळ्यांना माहिती आहेत खरं तर, क्रिसिल आहे किंवा त्यांची इन्व्हेस्टमेंट याच्यात टायटनमध्ये होती सगळ्यात मोठी आणि ल्युपिन्स. तर या शेअर्समध्ये जेव्हा जेव्हा पडझड झाली त्यांनी गुंतवणूक केली. प्रत्येकाला ते जमलं का नाही? कोविडच्या लोजमध्ये म्हणजे कोविडला जेव्हा खूप खाली होतं मार्केट, तेव्हा सगळ्यांना माहिती होतं की आत्ता गुंतवावेत, पण किती जणांनी गुंतवणुकीचं धाडस दाखवलं. सो तिथे तो इमोशनल इंटेलिजन्स महत्त्वाचा आहे. तिथे IQची गरजच नव्हती. म्हणजे आपण म्हणतो इंग्लिशमध्ये नो ब्रेनर किंवा खरंच डोकं वापरायची गरज नाही. तुम्ही गुंतवणूक करा आणि तुम्ही खूप पैसा कमवला असता. सो ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरं, परत मॅडम जसं म्हटलं की जॉब मिळवणं आणि रिटेन करणं, तसंच श्रीमंत होणं आणि श्रीमंत टिकून राहणं किंवा गेटिंग वेल्दी अँड स्टेईंग वेल्दी इज अगेन अ डिफरंट कन्सेप्ट. म्हणजे त्याच्यासाठी यू हॅव टू ट्रेन युअर सेल्फ इन ऑल आस्पेक्ट्स ऑफ लाईफ, बी इट इमोशनल, बी इट म्हणजे हेल्थच्या बाबतीत आपण म्हणतो हेल्थ इज वेल्थ. सो फिजिकली, कारण माझ्याकडे ऐश्वर्य आहे पण ते उपभोगण्याची ताकदच नसेल तर त्याचा काय फायदा? सो तो बॅलन्स्ड लाईफ जगण्यासाठी या सगळ्याच गोष्टी गरजेच्या आहेत. ॲब्सोल्युटली. मॅडम, विपुलने एक खूप महत्त्वाचा मुद्दा सांगितला की टीनेजर्सचं उदाहरण दिलं त्यांनी. ऑप्शन्स प्लेंटी आहेत आज यूथकडे काय किंवा सगळ्याच वयोगटाच्या माणसांकडे, आणि त्यातनं तो डायलेमा कुठेतरी निर्माण होतोय किंवा मग ते माझ्याकडे फ्रीडम आहे चॉईसचं असं म्हणता म्हणता मी कुठेतरी म्हणजे ते त्या गोष्टींकडे मी खेचलंही जातोय किंवा कुठेतरी व्यसनही लागतंय. मग ते व्यसन आज फक्त सबस्टन्स आहे असं नाही, तर बाकी सगळ्याच गोष्टींचं आहे. असं म्हणतात की मोबाईल ॲडिक्ट झालेला माणूस हा पण ब्रेनमध्ये सेम केमिकल रिॲक्शन्स होतात ज्या कदाचित सबस्टन्स म्हणजे अल्कोहोल आणि टोबॅकोमध्ये होतात. तर हे भान राखून मी खरंच काय म्हणू की इमोशनल वेलनेस जो आपण म्हणतोय तो राखणं हे आज खरंच खूप चॅलेंजिंग आहे. ते फ्रीडम राखणं चॅलेंजिंग आहेच. आम्ही हे वर्कशॉप्स घ्यायला साधारण 2013-14 मध्ये सुरुवात केली आणि तेव्हा मग हे इमोशनल इंटेलिजन्स वगैरे मी रिसर्च करत होते. तर त्यावेळेसची ही पोस्ट होती की विथ द ॲडव्हेंट ऑफ AI इज गोइंग टू बी इवन मोर इम्पॉर्टंट. ही 2013-14 मध्ये मी ज्या पोस्टवर धडकली आहे ती आहे. आणि आता तर मला ते अजून प्रखरताने रोज टप्प्याटप्प्यावर जाणवते. आणि जसं ह्यांनी म्हटलं विपुल सरांनी की इमोशनल इंटेलिजन्स फायनान्शियल फ्रीडममध्ये पण महत्त्वाचं आहे. तर
हे प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचं स्किल होतं जे त्यांनी वर्णन केलं आता, की हा आता प्रॉब्लेम म्हणजे काय? अरे देवा, कसं ना माझं होईल. दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. सकाळी उठल्यापासून आपण प्रॉब्लेम सोडवत असतो. काही लोकांनी फॉर एक्झाम्पल आज कपडे कुठचे घालू, तर स्टीव्ह जॉब्स वॉज व्हेरी इंटेलिजंट. त्याने रोज तेच घालायचं ठरवलं. ओके, सो ही सॉल्व्ड हिज प्रॉब्लेम फॉर एव्हर. तर चॉईस आपल्याला सततच असतो आणि दिवसामध्ये म्हणजे आत्ता उठू की 5 मिनिटं अजून झोपू, पासनं आज जेवायला काय बनवायचं, मग परीक्षेचा अभ्यास करू की मित्रांबरोबर पिक्चर बघायला जाऊ. पिअर प्रेशर हा जो भाग आहे, आणि फॉर दॅट मॅटर डिस्क्लेमर, पिअर प्रेशर फक्त कॉलेज गोईंग मुलांना नसतं, आजी आजोबांना पण असतं. का हो, तुमचा नातू कुठे शिकतो? आमच्या नातवाला तर IIT-मध्ये मिळाली. पिअर प्रेशर सगळ्यांना असतं आणि ते वरून खाली ट्रान्समिट होतं. मी नेहमी सांगते पेशंट्सना की कोविड इज नॉट द ओनली थिंग विच इज ट्रान्समिसिबल. अँझायटी ट्रान्समिसिबल आहे, पिअर प्रेशर ट्रान्समिसिबल आहे. वडिलांना पिअर प्रेशर असतं. IIT-ची ॲडमिशन त्याला ठोकर मारली माझ्या मुलाने, असं कसं तू करू शकतोस, मी फी भरली आहे, तुला जावंच लागेल IIT-ला. कोचिंग क्लासेसमध्ये असतं की म्हणजे माझ्या काही मैत्रिणींचे स्वतःचे क्लासेस आहेत, तर आईवडील येऊन सांगतात की तुम्ही माझ्या मुलावर येणाऱ्या टेन्शनची काळजी नका करू, त्याच्याकडनं बरोबर एवढे मार्क तुम्ही काढून दाखवा. तर पिअर प्रेशर आईवडिलांना सुद्धा आहे. त्यामुळे हे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग डिसिजन मेकिंगची ही स्किल होती खरं म्हणजे ओरिजिनली, जी त्या पिअर प्रेशरच्या अंडर ती रगडली गेली. तर मग त्यामुळे, आणि आता लाईफ इज बिकमिंग कॉम्प्लेक्स कॉग्निटिव्हली आणि इमोशनली. कारण मेन्युअल लेबर तुमचा तो AI-चा रोबोट करणार आहे. तर मग उरलं काय? ते स्वातंत्र्य आहे, पण मग ते वापरायचं कुठे? मग ते इमोशनल इंटेलिजन्समध्येच डेव्हलप करण्यात आपण मग तो जो वेळ वाचतोय ना, की आता कचरा पण रोबोट्स काढणार आहेत समजा, वॉशिंग मशीन करते ते पण आता अजून हुशार झाले वगैरे. तर मग हा जो वेळ वाचतोय, तो मग तो वापरायचा आहे कशात? तर मग तो इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे वी आर ग्रोईंग ओल्ड, आर वी ग्रोईंग अप. हा जो बर्थडे आला, तर मग ह्या बर्थडेला तुझे ड्रीम्स, गोल्स, प्लॅन्स रिवाईज केले का तू? मागच्या वर्षी असं होतं, पुढच्या वर्षी असं करणार मी, ॲम आय ऑन द राईट ट्रॅक? तर हे परत विचार कौशल्यामध्येच आहे आणि भावनिक कौशल्यांमध्येच आहे. तर ही कौशल्य अवेलेबल सगळी आहेत, पण त्यांची आपण चर्चा नाही करत. आपण आज करतोय पण एरवी ती होत नाही. कारण आणि आता अडिक्शनचं द पॉईंट यू मेड, अडिक्शन सायकोलॉजी हा एक विषय आहे माझ्या प्रचंड आवडीचा विषय. तर एक ते रिवॉर्ड सेंटर असतं ब्रेनमध्ये. तर मी नेहमी सांगते की त्या सेंटरला अक्कल नाही आहे. ते आयदर खुश होतं किंवा खुश नाही होत, बायनरी आहे ते. आयदर इट इज स्टिम्युलेटेड ऑर इट इज नॉट. तर मला जोक्स वाचून पण मजा येणार आणि मग मला उद्या वाटणार की पौर्णिमा किती मजा आली जोक्स वाचून, अजून वाचणं थोडे, ठीक आहे. आणि मग तीच मजा मला जर दारू पिऊन येणार असेल, तर माझं ते सेंटर म्हणते की किती मजा आली काल पौर्णिमा, तू जे काय केलंस त्याच्यात कर ना परत आज. तर ते रिवॉर्ड सेंटर बायनरी आहे, त्याला विचार कौशल्य नाही आहे. बरोबर. चॉईसचा फ्रीडम त्या सेंटरला नाही आहे. चॉईसचा फ्रीडम आहे आपल्या प्रिफ्रंटल लोब्सला. म्हणजे माझ्या पर्सनॅलिटीचा जो ब्रेन आहे त्याला चॉईसचं फ्रीडम आहे, की मित्रांशी गप्पा मारल्यावर सुद्धा तीच मजा आली होती, बिना दारूची पण तितकीच मजा येते, हे ते माझ्या प्रिफ्रंटल लोबला समजते. आणि मग ती समज त्या रिवॉर्ड सेंटरपर्यंत पोचवणं हे माझं कॉन्शियस काम आहे. बरोबर. आणि मग हेच त्या अल्बर्ट एलिसने RBTमध्ये सांगितलं, रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर, की विचार म्हणजे वैचारिक बुद्धी ही भावनिक बुद्धीसाठी वापरायची. तर हे आहे अवेलेबल सगळं, आणि मग ते आपल्याला वापरता आले पाहिजे. आणि तिथेच मग काउन्सिलरचा रोल येतो. तर काउन्सिलिंग हे आपल्याला थोडं इझी टू ॲक्सेस हे वाटलं पाहिजे, आणि अवेलेबल सगळ्यांसाठी असतात काउन्सिलर. जसं मी नेहमी म्हणते की अर्जुनालाही डायलेमा झाला आणि त्याने कोचिंग घेतलं श्रीकृष्णाकडनं, आणि त्याने मग खूप डिसेक्ट नाही बरं कसं करत बसला कृष्ण तिकडे त्या कुरुक्षेत्राच्या भूमीवर, की मग लहानपणी तुझं काय होतं, आई वडील तुझ्याशी नीट वागले का, असं काही केलं नाही. त्याने म्हटलं की आज काय करायचं आहे आणि आत्ता तू काय करणार. माइंडफुलनेसच त्याने सांगितला, आणि त्याने रॅशनलाइज केलंय सगळं, की का विचार कर, तू तुझी भावना ही आहे, तू विचार कर आता कसा निर्णय घ्यायचा. सो ही डीड RBT फॉर दॅट टाइम. तर ते मग आपण कोण आहोत मग त्या अर्जुनासमोर. तर वी शुड नॉट फील अशेम्ड की मला हा डायलेमा आलाय आणि आता मी काय करू. तर वी शुड टेक हेल्प वेन एव्हर नीडेड. बरोबर. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की जेव्हा गरज आहे तेव्हा काउन्सिलर्सची, सायकियाट्रिस्टची मदत ही घेतली पाहिजे.
तर एक तुम्ही आत्ता मुद्दा म्हणलात की इमोशनल इंटेलिजन्स वाढवायला तो वेळ वापरला पाहिजे, कारण AI मुळे बऱ्याच गोष्टी या सुकर होणार आहेत. तर अशा काही तुम्ही टिप्स सांगू शकता की इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे मुळात काय आणि तो वाढवायचा कसा? हो. तर इमोशनल इंटेलिजन्स ही टर्म डॅनियल गोलमन ह्या सायकोलॉजिस्टनी फ्रेज केली, कॉइन केली. इमोशनल कोशंट लोकं म्हणायला लागले, पण हो. तो म्हणाला की प्लीज कोशंट नका म्हणू, कारण मोजता येत नाही त्याला. हम्म. तर मग इमोशनल इंटेलिजन्सच ठेवा असं म्हटलं. मग ती खूप क्लिशेड टर्म होऊन गेली. मग कॉर्पोरेट्समध्ये सॉफ्ट स्किल्स आल्या. तर मग सॉफ्ट स्किल्सचा आपण विचार केला तर ॲक्च्युली सॉफ्ट स्किल्स आर इमोशनल इंटेलिजन्स स्किल्स, आणि तेच WHO ने लाईफ स्किल्स म्हणून सांगितलं. तर ॲक्च्युली दीज आर डिफरंट नेम्स फॉर द सेम थिंग. ओके. बऱ्याचशा धर्मांमध्ये भावनिक स्वास्थ्याबद्दलच बोललेले आहेत. जसं मी मगाची गीतेचा रेफरन्स दिला, आत्ता पण आपण म्हणालो. हो. तर ह्या त्याच 10 स्किल्स आहेत सेल्फ रेग्युलेशनच्या आणि सोशल बिहेवियरच्या, इंटरपर्सनल इंटेलिजन्स जो आपण म्हणतो. ह्या शिकता येतात, शिकवता येतात. पण जसा मी प्रश्न विचारते माझ्या वर्कशॉप्समध्ये की पतंग उडवता का, आणि मग कुठचं पुस्तक वाचून शिकलात? ठीक आहे, तर देर इज नो बुक. सायकल चालवायला कुठचं पुस्तक वाचलं होतं? कुठचंच नाही, कारण दिस इज नॉट नॉलेज, दीज आर स्किल्स. तर सायकल चालवायला शिकताना आपण पडलो 4 वेळा, पण 5व्यांदा नाही पडलो ना. तर भावनिक बुद्धिमत्ता जी आहे, त्याची जी कौशल्य आहेत ती तुम्ही जर गुगल केलं तर देर आर मेनी ॲव्हेन्यूज. आम्ही तर वर्कशॉप्स घेतो. आमचा 16 ते 20 तासांचा वर्कशॉप आहे. तर 16 ते 20 तासामध्ये आपल्याला सिद्धी प्राप्त नाही होत, पण मनातल्या खिडक्या उघडतात की अच्छा हा मार्ग आहे. तर मी एक छोटा फॉर्म्युला सांगते सगळ्यांना, की रोज रात्री झोपायच्या आधी 15 मिनिटं स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत वैचारिकदृष्ट्या. तो एक एकांत असतो ना. आम्ही शाळांमध्ये पण विचारतो की 24 तास कोण आहे तुमच्या बरोबर? मग मुलं आधी उत्तर देतात आई, टीचर, हे ते. नाही, 24 तास म्हणजे मग मी फनी प्रश्न त्यांना करायला की पॉटी करायला जातं तेव्हा कोण असतं? मग त्यांना कळतं की अच्छा मीच आहे स्वतःबरोबर. सो सेल्फ केअर इज माय ओन रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे जे स्वातंत्र्य म्हणतोय आपण, ते ती रिस्पॉन्सिबिलिटी फॉलो केल्यानंतरच स्वातंत्र्य येणार आहे. तर ही 10 कौशल्य जर तुम्हाला आत्मसात करायची असतील तर सगळ्यांसाठी सगळी कौशल्य नसतील समजा इम्पॉर्टंट. फॉर एक्झाम्पल एखादा आर्टिस्ट आहे तर त्याला क्रिएटिव्ह थिंकिंग जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, मी डॉक्टर आहे तर मला क्रिटिकल थिंकिंग जास्त महत्त्वाचं आहे. तर कौशल्य ही गोल बेस्ड आहेत. माझे गोल्स, माझे ड्रीम्स काय आहेत, त्याच्यावरनं मला हवी असलेली कौशल्य महत्त्वाची आहेत. तर त्यामुळे इट्स अ व्हेरी पर्सनलाइज्ड कस्टमाइज्ड लिस्ट ऑफ स्किल्स. तर रात्री रोज 15 मिनिटं जी इन्व्हेस्ट करायची आहेत, तर माझा आजचा दिवस कसा गेला ह्याच्यासाठी एक 10 मिनिटं मी घालवली. मग त्याच्यात डिड आय हॅव एनी डिफिकल्ट इमोशन्स? तर हा एक महिनाभर सर्वे करायचा प्रत्येकाने स्वतःचा, की आजच्या दिवसात डिफिकल्ट इमोशन्स काय काय होत्या माझ्या. म्हणजे मग राग किती वेळा आला, टेन्शन किती वेळा आलं, शरम वाटली का, गिल्ट आणि अँझायटी वाटली का. मग त्याच्यानंतर एक 5वी डिफिकल्ट इमोशन मी टाकते त्याच्यात, ते म्हणजे आपल्याला जे प्रेम म्हणून वाटतंय ते. म्हणजे दिल की लगी हे सगळं इट्स अ व्हेरी डिफिकल्ट इमोशन. चर्चा नाही झाली याची. बॉलिवूडने सांगितलं ह्याला प्रेम म्हणतात आणि आपण फसलो त्याच्यात. तर ते सुद्धा कोणाबद्दल वाटायला लागले का इन्फॅच्युएशन, मग त्याचा एक विचार करायचा 10 मिनिटं, डू आय नीड हेल्प इन दिस. ठीक आहे, मग 2 ते 3 मिनिटं ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. ग्रॅटिट्यूड इज अ रिसर्च्ड स्किल फॉर मेंटल वेलनेस. कारण काय होतं, हे वाईट झालं, ते वाईट झालं, ते वाईट झालं, अरे पण आज मला एकही सिग्नल नाही लागला माहिती आहे इथे येताना. ग्रॅटिट्यूड खूप छोटी गोष्ट आहे. ठीक आहे, आणि सिग्नल लागला तरी मी म्हणते की रेड सिग्नल लागला, चला 1 मिनिटं मिळालं मेडिटेट करायला. ठीक आहे, आय कॅन फील ग्रॅटिट्यूड फॉर दॅट ऑल्सो, की या गर्दीमध्ये रेड सिग्नल लागला मला आणि मला वेळ मिळाला. तर किंवा माझ्या गुलाबाच्या रोपाला एक फूल आलं सुंदर, अरे वा, ग्रॅटिट्यूड. की आज पाणी वेळेवर आलं, ग्रॅटिट्यूड. आज लाईट गेली नाही, ग्रॅटिट्यूड. तर खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात जे आपण गिनत नाही. ठीक आहे, तर आणि ही रिसर्च स्किल आहे मेंटल हेल्थची. तर 3 गोष्टी शोधायच्या आपल्या दिवसभरातल्या, रात्री झोपायच्या आधी 15 मिनिटात हे करायचं, आज छान काय झालं, व्हॉट गुड थिंग्स हॅपन टू मी टुडे, 3 थिंग्स. मग त्या नोंद करायच्या आणि मग झोपायच्या आधी एक प्रेयर म्हणायची, की त्या प्रार्थनेमध्ये मागायचं आपण आपल्याला 2-3 कौशल्य आयडेंटिफाय करायची, की माझ्या ड्रीम्स, गोल्स, प्लॅन्ससाठी मला ही कौशल्य गरजेची आहेत. फॉर एक्झाम्पल टाईम मॅनेजमेंट, आय नीड टू बी बेटर ॲट टाईम मॅनेजमेंट. मग ते मागायचं, जे कोण आहे तिथे वरती बसलेलं, ते जे द्यायलाच बसलं, खूप समृद्धी आहे युनिवर्समध्ये,
तर हे द सिक्रेट म्हणून जे पुस्तक होतं त्याच्यात तिने हो. मांडलेलं होतं. समृद्धी युनिव्हर्समध्ये खूप आहे. यू आर नॉट आस्किंग फॉर द राईट थिंग्स. तर तिथे आपल्यासाठीच 3 कौशल्य काहीतरी मागायची आणि मग झोपून जायचं. सो द लास्ट थिंग यू डू बिफोर यू स्लीप इज दिस. हा एक अगदीच रोज आजपासून करू शकू असा एक मार्ग आहे. आणि मग तिथे तुम्हाला हळूहळू आयडेंटिफाय व्हायला लागतात गोष्टी, की मला ह्याच्यात मदत हवी आहे, त्याच्यात मदत हवी आहे. मग तिथे यू कॅन ऑलवेज गो फॉर हेल्प. काउन्सिलिंग, कोचिंग हो. हे तुम्ही घेऊ शकता. आणि फक्त प्रार्थना करताना एक ॲस्ट्रिक्स डिस्क्लेमर, की दुसऱ्यासाठी वाईट मागू नका. हां, उसकी आँख चली जाए, उसकी बाल झड जाए, असं नाही. जे आम्हाला ओथ आम्ही जेव्हा घेतो ॲज डॉक्टर्स, की प्रायमम नॉन नॉसेर, म्हणजे फर्स्ट डू नो हार्म. तर दुसऱ्यासाठी वाईट मागायची इट्स अ वेस्ट ऑफ टाइम. स्वतःसाठी चांगलं मागा. वा. तर ही प्रार्थना तुम्ही म्हणता तसं अगदीच करण्यासारखी आणि आजपासून सुरू करण्यासारखी गोष्ट आहे. येस. स्वतःसाठी इन्व्हेस्टमेंट. विपुल मॅडम जे म्हणत होत्या त्याच्यावरनं मला द पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड हे पुस्तक तुझ्याकडनंच मी घेतलेलं आठवलं मला. तर ते अगदीच खरं आहे. फायनान्शियल फ्रीडम या विषयावर तू मगाशी बोलत होतास, तर तोच विषय थोडा पुढे न्यायचा म्हटला तर हे अगदी ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं. पहिल्या सॅलरीपासून तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करा, सेव्हिंग सुरू करा. पण अनेकांची माझ्यासारख्या बस चुकलेली असते. मग निअरिंग 35-40 ती जाग येते. तर त्याच्यानंतर खरंच फायनान्शियल फ्रीडम अचीव करता येतं. कारण हा जो काळ असतो निअरिंग 40s हा कुठेतरी मिड लाईफ क्रायसिसचा पण असतो. कुठेतरी करिअर चेंज करू, जॉब सोडून बिझनेस करू, असे अनेकांच्या मनात असतं. तुझा काय सल्ला असेल या सगळ्यांना? ही गोष्ट आहे ना तुमच्या माइंडसेटवर अवलंबून आहे. माइंडसेट नावाचं पण पुस्तक आहे ॲक्च्युली. सो त्याचं रिझन असं आहे की माझ्यासाठी इनफ काय हे मला माहीत पाहिजे. सगळ्यात मोठं पाप आहे, मी फायनान्शियल विषयामध्ये म्हणेन, की माझं एक गोल मी ठरवलं आहे रिटायरमेंटचं. समजा मला 5 करोड हवेत, एक्झाम्पल सांगतो. आता वयाच्या 45व्या वर्षीच मला 5 करोड मिळाले, जे मी 60व्या वर्षी मागत होतो. तर माझा माइंडसेट असतो की मी गोल पोस्टपोन करेन, सॉरी रादर मी वाढवीन. 5 कोटीच्या ऐवजी आता मी 60पर्यंत 50 कोटी करेन. आणि मग आपण पळत राहतो, जी रॅट रेस आहे की आपण पळत राहतो. नोईंग युअर इनफ इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि मग मी जे मागच्या पॉडकास्टमध्ये पण एकदा सांगितलं होतं की तुमचा टाईम, हेल्थ आणि तुमच्याकडे असलेली वेल्थ या 3 गोष्टीचा एक ट्रायंगल आहे. तो बॅलन्स तुम्हाला करायला लागतो आणि प्रत्येक गोष्टीचा एक पीक येतो तुमच्या आयुष्यात. हो. आणि अनेकदा दुर्दैवाने आपला हेल्थ पीक 40शीच्या आसपास असेल तर वेल्थचा जो पीक असतो तो म्हणजे आपल्या मृत्यूच्या वेळेस सगळ्यात जास्त बँक बॅलन्स असतो. सो हा खूप मोठा चॅलेंज आहे. बरोबर. ते करण्यासाठी बस चुकली का कंपाऊंडिंग कुठल्याही वर्षात म्हणजे सुरू होऊ शकतं. आणि त्याच्यात म्हणजे 40व्या वर्षी पण तुम्ही गुंतवणूक करू शकता, 60व्या वर्षी देखील करू शकता. महत्त्वाचं आहे की तुम्ही सुरू करायला पाहिजे. रिग्रेट सोडून द्यायचा. म्हणजे जो मागे आहे घडलं ते चेंज करू शकतो का आपण? नाही करू शकत. बरोबर. व्हॉट वी नीड टू क्रिएट इज नवीन काहीतरी आपलं भविष्य घडवायचं आहे. मग ते सोडून द्यायचं तिथल्या तिथे. ते फार गरजेचं आहे. मग आता हे करताना सुद्धा काय काय करता येतं तर वेळेत गुंतवणूक. म्हणजे फायनान्शियल फ्रीडमचा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे ॲबिलिटी टू कंट्रोल युअर टाईम. म्हणजे तुमच्या वेळेवरती तुमचा कंट्रोल येतो. आज लोक पळतायत अव्याहतपणे सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत आणि शेवटी असं की वेळ कुठे गेला कळलंच नाही. हो. सो तुम्ही त्याला एक स्ट्रक्चर दिलं व्यवस्थित तर ते सोपं आहे. मग ते करण्यासाठी मी 3 तत्व म्हणजे मी कुठेतरी वाचलेलीच आहेत. ऑटोमेट, डेलिगेट आणि एलिमिनेट. ऑटोमेट करण्यासाठी आपल्याकडे सगळ्या गोष्टी आज अवेलेबल आहेत की AI चा जमाना, जसं मॅडम म्हटलं की सगळ्या गोष्टी ऑटोमेट होऊ शकतात. अनेक टास्क ऑटोमेट होतात. दुसरी गोष्ट डेलिगेट. कारण का तर आपल्याला वाटतं मी जे करतो तेच योग्य करीन. माझा कलिग असेल, माझा मित्र असेल, माझे फॅमिली मेंबर्स असतील, त्यांना कधी कधी डेलिगेट करता यायला पाहिजे. कारण सगळं मी करणं हे इम्पॉसिबल आहे. आणि मग त्याच्यात 100% परफेक्शन आपण विचार करतो, जे खरंच पॉसिबल नाही. सो स्टार्ट डेलिगेटिंग. देन ओनली तुम्ही ग्रो होऊ शकता. आणि थर्ड इज एलिमिनेट, जे आयुष्यात खूप लोक करत नाहीत. धरून बसतात अनेक गोष्टींना. त्या गरजेच्या नसतात, काळाच्या ओघानुसार नसतात. अनेक गोष्टी सोडून देणं गरजेचं आहे, तरच काहीतरी नवीन क्रिएट करायला माझ्याकडे वेळ राहील. सो तुम्ही ही कन्सेप्ट फॉलो केली आहे की ऑटोमेट करा, डेलिगेट करा, नाही तर एलिमिनेट करा, तर तुमच्याकडे वेळ राहील. त्या वेळेची इन्व्हेस्टमेंट तुम्ही कशात करू शकता? मी कायम सांगतो, अनेक जण स्वतःच्या प्रत्येक स्किल स्वतःकडे असावं. म्हणजे गुंतवणुकीच्या बाबतीतलं मी सांगतो की लोक वाचण्यात वेळ घालवतात की मी स्वतः गुंतवणूक करावी म्हणून मी प्रचंड वाचतो, ऑनलाईन वाचतो, हे वाचतो. ते करून ते किती नक्की गुंतवणुकीतले परतावा किंवा रिटर्न्स मिळवतात ती एक म्हणजे खरंच संशोधन करण्यासारखी गोष्ट आहे. पण तीच वेळ मी जर का माझ्या फॅमिली मेंबर्सना दिले किंवा ती वेळ मी माझ्या पॅशनसाठी दिली, मी ती वाचण्यासाठी दिली, तर नक्कीच माझ्यात खूप ॲडिशन होऊ शकतं. बरोबर. आणि
मॅडमनी मगाशी सांगितलं असं, रोंडा ब्रायन यांच्या पुस्तकात द सिक्रेटमध्ये हम्म. आस्क बिलीव्ह रिसीव्ह अशी फिलॉसॉफी. म्हणजे तुम्ही, किंवा तो आपल्या जो ओम शांती ओम पिक्चरमध्ये शाहरुख खानचा जो डायलॉग आहे की अगर किसी शिद्दतचं. हाँ, हा. किसी चीज को शिद्दत से चाहो तो पूरी कायनात वो कायनात. चीज दिलाने में जुट जाती है. हम्म, तसं आहे की युनिव्हर्स मध्ये अबंडन्स आहे, हम्म. फायनान्समध्ये पण अबंडन्स आहे, आणि मग इथे थोडं अध्यात्म आहे की एखादा योगी, मी जे सुरुवातीला म्हटलं की डेफिनेशन काय, पाहिजे त्या व्यक्तीवर पाहिजे तेवढा वेळ पाहिजे तिथे घालवता येणं आणि पाहिजे ती गोष्ट करता येणं. मग आपल्याकडे अध्यात्म म्हणजे काय, संत लोक अशी जगतात. मग त्यांच्याकडे पैसा असतो का? नाही ना. हम्म, हम्म. पण ते त्यांचा वेळेवर कंट्रोल आहे, ते ज्याच्याबरोबर बोलायचं आहे, जिथे जायचं आहे तिथे ते मुक्तपणे वावरत असतात. तो माइंडसेट आपला व्हायला पाहिजे. आणि मग ते आपल्यासारख्या संसारातल्या माणसाला काय करणं गरजेचं आहे की आपली गोल्स तुम्ही स्पेल आउट करा, लिहा काय इनफ आहे, आणि ते पोस्टपोन किंवा ते एक्झॅजरेट करणं, किंवा ते गोल अचीव झाल्यानंतर अजून कशा तरी मागे पळणं थांबा, कारण ती रॅट रेस आहे, त्याच्यात कुठेही विश्राम नाही आणि आपण थांबत नाही. आणि थांबून थोडा श्वास घेणं गरजेचं आहे. एक ब्रेक महत्त्वाचा असतो. आपण आपल्यासाठी सुद्धा एक ब्रेक घेणं गरजेचं असतं. लोक स्वतःला रिवॉर्ड, म्हणजे मॅडम म्हटल्या सेल्फ केअर, त्याच्यात स्वतःला रिवॉर्ड करणं, स्वतःला ॲप्रिशिएट करणं, स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःच्या हॉबीजसाठी वेळ काढणं. कारण शेवटी असं म्हणतात की मरताना मला ज्या रिग्रेट्स असतील त्याच डोळ्यासमोर येतात, आनंदाचे क्षण येत नाही असं म्हणतात. आता हा अनुभव तर कोणी घेतला नाही, तर त्या रिग्रेट्स घेऊन मी जाणार नाही, एवढं प्रत्येकाने जर का ठरवलं हो. तर त्याच्यासारखं सुख नाही. मग ते खरं स्वातंत्र्य आहे असं मी म्हणू शकेन. वा. म्हणजे 2 पॉइंट्स म्हणजे सेल्फ एम्पथी आणि सेल्फ कंपॅशन, हम्म, ह्या पण टर्म्स आहेत. म्हणजे जे आपण समानुभूती म्हणतो इतरांबद्दल, ती स्वतःबद्दल पण पाहिजे. आणि सेल्फ कंपॅशन, जे वाटतं कंपॅशन, ते स्वतःबद्दल सुद्धा वाटलं पाहिजे. यू शुडंट बी हा. हार्श ऑन युअर सेल्फ इन दिस होल प्रोसेस. आणि अगदीच. डाय एम्प्टी म्हणून ती एक कॉन्सेप्ट आहे की ऋणमुक्त मरायचं आहे. म्हणजे सोशल ऋण, इमोशनल ऋण हे सुद्धा. सो यू डाय एम्प्टी, अशी एक ती कॉन्सेप्ट आहे. वा. खूप नवीन नवीन गोष्टी या एपिसोडमधनं मलाही कळत आहेत. मला खात्री आहे तुम्हालाही कळत असतील. मी आत्ता मॅडम म्हणल्याचं डाय एम्प्टी असेल, ऑटोमेट, डेलिगेट आणि एलिमिनेट. तर ही तत्त्व खरंच रोजच्या आचरणात आणण्यासारखी आहेत. तर तुम्ही ती फॉलो करता का? किंवा तुम्हाला कुठल्या रिग्रेट्स आहेत का? आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि हा एपिसोड कसा वाटतोय तेही नक्की सांगा. आणि या दोघांसाठी जर काही प्रश्न असतील तर तेही नक्की सुचवा. आम्ही त्यांची उत्तरं त्यांच्याकडनं घ्यायचा नक्की प्रयत्न करूया. म्हणजे आपल्या सगळ्या देहवांच्या प्रेक्षकांनाही प्रश्न पडला असेल की फायनान्स आणि न्यूरोलॉजी हे तर खरं तर खूप वेगवेगळे क्षेत्र आहेत, विषय आहेत. पण तरी या 2 क्षेत्रातल्या तज्ज्ञांना आपण आज का बोलवलं आहे? पण हा एपिसोड जो ज्या प्रकारे पुढे जातोय तर तो मला तरी खूप इंटरेस्टिंग वाटतोय. मॅडम, तुम्हाला जेव्हा मी इन्व्हिटेशन पाठवलेलं की या पॉडकास्टला या तुम्ही, तुमच्या डोक्यात असे काही विचार आलेले? तुम्हाला असं वाटतं की फायनान्स आणि न्यूरोलॉजी वेगवेगळं आहे? नाही, मला म्हणजे सायकोलॉजी बेसिकली तर मानसशास्त्र आणि हे अर्थशास्त्र शास्त्रच आहेत दोन्ही, आणि दोन्ही रोज लागणारी आहेत. आणि त्याचा ओव्हरलॅप खूप आहे. कारण फॉर माय इमोशनल वेलनेस, माझा फायनान्शियल वेलनेस अतिशय गरजेचा आहे. आणि माझा हा पर्सनल अनुभव आहे की काउन्सिलरला भेटून आल्यापेक्षा फायनान्शियल ॲडवायझरला भेटून आल्यावरती प्रॉब्लेम सॉल्विंग जास्त पटापट होतं. कारण अतिशय प्रॅग्मॅटिक ॲडवाईज असते की हो. प्रॅक्टिकल, की आजपासनं मी हे करू शकणार आहे. आणि टँजिबल. सायकोलॉजी कसं इंटँजिबल आहे ना, ॲबस्ट्रॅक्ट असतं. हो. फायनान्शियल हे जे सगळं आहे प्रकार, हो. तो अतिशय टँजिबल दिसणारा, आपण आकडे लिहू शकतो असं आहे. त्यामुळे ते लगेच करता येतं आणि आपण केलेलं आपल्यालाच दिसतं. त्यामुळे हा ओव्हरलॅप प्रचंड खूप मोठा आहे. म्हणजे थोडक्यात आयुष्यातला स्ट्रेस वाढला असेल तर फायनान्सेस जागेवर आहेत का हे बघणे महत्त्वाचं आहे. ते तुम्ही आधीपासूनच बघत असलात हो. तर तुमचा इमोशनल स्ट्रेस पण कमी राहणार आहे. अगदीच. त्यामुळे विपुल, तू जितका फायनान्शियल फिटनेसच्या बाबतीत किंवा फायनान्शियल फ्रीडमच्या बाबतीत जागरूक आहेस, तितकाच फिजिकल फिटनेसच्या बाबतीत पण आहेस. तर त्याचा तुला काय फायदा जाणवतो? आणि ते फिजिकल फिटनेसची जर्नी कधीपासून सुरू आहे आणि सध्या तू काय करतोस, असं थोडंसं? सो फिटनेसची जर्नी माझी विचारशील तर लहानपणी मी खो खो खेळायचो. हा बरं. थोडा म्हणजे भारतीय खेळ आणि मातीतला. आता परत त्याच्यात फायनान्स येतो. मी जेव्हा मागे बघतो तेव्हा 0 इन्व्हेस्टमेंट आहे. सो कमी खर्चात हा खेळला जाणार. आणि अगदी असं म्हणतात महाभारत काळात सुद्धा फेमस असलेला तो खेळ. तिथपासून ही जर्नी सुरू आहे. त्याचा फायदा कुठे झाला तर मी CA केलं. आता CA फर्स्ट अटेम्प्ट झालो. महत्त्वाचं ते नाही, कारण त्याच्यासाठी लक लागतं खरं सांगायचं. आणि रिस्क आयुष्यात फायनान्समध्ये, म्हणजे मॉर्गन युझेल सायकोलॉजी ऑफ मनीमध्ये म्हणतात की लक आणि रिस्क प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल. सो आय वॉज लकी अँड आय ऑल्सो टूक अ रिस्क ऑफ अपिअरिंग फॉर CA, जे फार कमी लोक होतात. सो तिथे शेवटचे एक फायनल जेव्हा अटेम्प्ट होता तेव्हा
8 पेपर सलग होते आणि ऑन अन ॲव्हरेज 4-5 तासांची झोप आणि प्रचंड स्ट्रेस, मानसिक स्ट्रेस. हो. मी कायम म्हणतो परीक्षेला यायच्या आधीच काही लोक म्हणजे अपिअरच व्हायची नाहीत. एक्झाम पेपर बघितल्यानंतर निम्मीगार, मग राहिलेल्यातनं काहीतरी सीएचा टक्का थोडाफार जो असेल तो पास व्हायची लोक. सो मग हे करताना त्या खेळाची जी आवड होती किंवा त्याच्यात जे काही केलं होतं त्यांनी मला ती फिजिकल स्ट्रेंथ दिली, ज्यातून मी हे क्लिअर करू शकलो एक्झाम. नंतर सुद्धा आयुष्यात अनेक चढ उतार आले, पण ज्या क्षणी सीए झालं त्या क्षणी लोकांनी सांगितलं की आता एक वेगळा स्ट्रेस, कारण सीए होण्याच्या आदल्या दिवशी जेवढं नॉलेज होतं तेवढंच सीए झालं होतं, पण लोक त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे बघायला लागली. एक वेगळ्या प्रकारचं पिअर प्रेशर येतं की आता आपण प्रोफेशनल झालो आणि आता आपण चुकू नाही शकत, लोकांनी सल्ला मागितला तर वी हॅव टू बी राईट. सो ह्या सगळ्या जर्नीमध्ये खेळाचा खूप फायदा झाला. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज त्या खेळामधले त्या मातीतले माझे जे मित्र आहेत तेच माझ्याबरोबर माझ्या व्यवसायामध्ये आहेत. सो तो अजून एक आयसिंग ऑन द केक म्हणू की तुमच्या मित्रांबरोबरच तुम्ही व्यवसाय करू शकता, याच्यासारखं सुख नाही. आणि ते महत्त्वाचं का, फिजिकल फिटनेस महत्त्वाचा का, तर परत तेच की ह्या गोष्टींची सांगड अशी आहे की माझी हेल्थ योग्य नसेल तर मी वेल्थ कमावण्यासाठी घराबाहेर पण पडू शकत नाही. सो हाऊ कॅन आय अर्न ॲट द सेम टाइम इफ आय एम वेल्दी बट इफ आय डोंट हॅव हेल्थ. म्हणजे मराठीतली छान म्हण आहे आपली, दात आहेत तर चणे नाहीत आणि चणे आहेत तेव्हा दात नाहीत. ह्या गोष्टींची सांगड घालणं गरजेचं आहे. आणि तो ट्रायंगल जो मी मागे म्हटला, हेल्थ, वेल्थ आणि टाइम, ह्याच्यासाठी तो सांभाळता येणं, त्याचा बॅलन्स सांभाळता येणं गरजेचं आहे. आणि स्ट्रेस हा प्रत्येक गोष्टीत येतो, पण सगळ्यात जास्त आर्थिक परिस्थितीतून येतो. त्यामुळे मला जेव्हा माहिती आहे की माझ्याकडे ते आर्थिक पाठबळ आहे तेव्हा अनेक गोष्टींना मी सामोरा जाऊ शकतो. अर्थात पैशानी सगळी गणितं सुटतात असं नाही, म्हणजे पैसा आला म्हणजेच मला सॅटिस्फॅक्शन मिळेल, मी आनंदी राहीन किंवा माझी रिलेशनशिप्स चांगली राहतील असं नाही. सो तिथे माझं बिहेवियर खूप महत्त्वाचं आहे. आणि फायनान्समध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी कायम सांगतो की इट ब्रिंग्स रॅशनॅलिटी. आम्ही काय करतो, गणितं मांडतो. गणित मॅथमॅटिकल आहे, लॉजिकल आहे, रॅशनल आहे, बरोबर. म्हणजे त्याच्यात बरोबर चूकपेक्षा पॉझिटिव्ह जे काय आहे ते मांडलेलं असतं. आणि त्याच्यावरती सायकॉलॉजी येते. त्याचं रिझन असं आहे की एखाद्याला दिसतंय की मला इथे कमी रिटर्न मिळतोय पण मला रिस्क घ्यायची नाही, तिथे माझी सायकॉलॉजी काम करते. सो सायकॉलॉजी हॅज अ अप्पर हँड. जसं मॅडम म्हटलं की सायकॉलॉजी आणि मानसशास्त्र आणि अर्थशास्त्र, पण अर्थशास्त्र हे एक स्टेप खाली आहे. त्यामुळे बिहेवियरल फायनान्स किंवा तो इमोशनल इंटेलिजन्स म्हणू किंवा मानसिकता त्यात खूप महत्त्वाची आहे की त्याद्वारेच मी ॲक्च्युली मी वेल्थी आहे किंवा नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा माणूस 1 करोड रुपयाची त्याची नेटवर्थ आहे पण तरी तो सुखी आहे आणि 100 करोडवाला सुद्धा समाधानी नाही. याचा अर्थ आकडे बघेल तर आपण म्हणू की 100 करोडवाला श्रीमंत आहे. रॅशनॅलिटी विल से दॅट ही इज रिच, राईट, और ही इज वेल्दी. आपण श्रीमंत तर आहे आकड्यांनुसार पण वेल्दी, पण त्याच्याकडे तो अबंडन्स नाही आहे. ज्याच्याकडे 1 करोड रुपये आहेत तो अबंडन्स मध्ये जगतोय, तो समाधानाने जगतोय, तो सुखी आहे, त्याची रिलेशनशिप्स उत्कृष्ट आहेत. हे जर का आपण बघितलं तर दॅट इज ऑल लिंक टू सायकॉलॉजी. इट इज ऑल रिलेटेड टू बिहेवियर, मानसिकतेवरती अवलंबून आहे. म्हणून बिहेवियर फायनान्स ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. किंवा मी कायम उल्लेख करतो मॉर्गन हेउसेल यांच्या पुस्तकाचा, द सायकॉलॉजी ऑफ मनी असंच त्याचं नाव आहे. किंवा मोनिका हॅलेन म्हणून त्यांनी लिहिलं लेट्स टॉक अबाउट मनी. किंवा सगळीकडे पैशाचं एक प्रकारचं मानसशास्त्रच बोललं गेलंय आणि सगळ्या गोष्टी रॅशनली डिसिजन घेऊन होत नाही. इकॉनॉमिक्सवरती माझा एक कायम तो एक आक्षेप आहे की पहिलं ॲझम्पशन आहे इकॉनॉमिक्समधल्या कुठल्याही थेअरीज किंवा कुठल्याही जे काही गोष्टी मांडल्या जातात त्याच्या, की ह्युमन बिईंग्स आर रॅशनल. ॲक्च्युली ते कधीच रॅशनल असतात. यू हॅव टू ब्रिंग इन रॅशनॅलिटी ऑलवेज. आणि त्यासाठी अनेकदा मी म्हटलं जसं की तज्ज्ञ मदत करतात, तिथे काउन्सिलिंग सपोर्ट करतं. किंवा आम्ही फायनान्शियल एक प्रकारचं काउन्सिलिंगच करतो. जेव्हा आम्ही सल्लागार आहोत तेव्हा आम्ही फायनान्शियल काउन्सिलिंगच करतो. कारण अनेकदा आकडे सगळ्यांना माहिती आहेत, ती गणितं सगळ्यांना माहिती आहेत, साधनं माहिती आहेत. मग चुकतं कुठे तर बिहेवियर मॅनेजमेंट चुकते. मग तिथे आम्ही काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यातून मग आता हे करता करता लक्षात आलं की लोक अर्थार्जनाच्या मागे आहेत पण फिजिकल फिटनेस त्यांचा कुठेतरी मागे राहिलाय. मग त्याचा उपयोग होत नाही कारण मग तेवढी एनर्जीच राहत नाही. मग तुम्ही तुमचा दिवस योग्य प्रकारे सुरू केलात, तुमच्या फिटनेसकडे लक्ष दिलं तर तुम्ही तुमच्या अर्थार्जन जे करता त्याचा मॅक्सिमम उपयोग आणि उपभोग घेऊ शकता. मी कायम म्हणतो की मला ट्रेकिंगची आवड आहे तर मला एका ठराविक वयापर्यंत ते करता येणार आहे. मला स्पोर्ट्सची आवड आहे तर एक शेल्फ लाईफ आहे स्पोर्ट्स पर्सनचं. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि ते कंपाऊंडिंग, आम्ही फायनान्समधलं कंपाऊंडिंग फक्त फायनान्समध्ये होतं असं म्हणत नाही, ते प्रत्येक गोष्टीत होतं. म्हणजे उसेन बोल्ट
मी म्हटलं असं की एक 9-10 सेकंदात तो 100 मीटर पळाला, त्याच्या मागे त्याचा 20 वर्षांची हिस्ट्री आहे, त्यांनी केलेला स्ट्रगल आहे. आणि अजून एक म्हणजे खूप पुस्तकांमध्ये मी हे वाचतो की सक्सेस खूप हायलाईट होतं. उसेन बोल्टकडे बघून लोक म्हणतात की मी पण पळू शकेन, पण ते तसं नाही, त्याच्या मागे फेल्युअर्स पण आहेत. त्या फेल्युअर्सना डील करण्यासाठी तुमची सायकोलॉजी महत्त्वाची आहे. मग आता ह्या सगळ्या फेल्युअर्सना डील करण्यासाठी स्ट्रेंथ जो लागतो तो मानसिक पाहिजे, तसा शारीरिक पण पाहिजे आणि फायनान्शियलही पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टींची गरज तिथे. मी फिजिकल फिटनेसबद्दल अवेअरनेस राहा असं लोकांना का सांगतो, त्याचं एक सिम्पल रिझन आहे की फिजिकल फिटनेस नसेल तर तुमचा दिवसच म्हणजे सुरुवातपासून अंत तुमचा फक्त थकवा किंवा या गोष्टींमध्ये असेल तर एक प्रकारची निगेटिव्हिटी आपण कॅरी करतो. आणि निगेटिव्हिटी ही साधारण 10 पट, म्हणजे मॅडम यावरती जास्त सांगू शकतील, पण इट अफेक्ट्स यू 10 टाइम्स मोर. म्हणजे ऍक्च्युली आमच्या ट्रेडिंगमध्ये, फायनान्समध्ये पण ते की F&O मध्ये लोक जेव्हा कुठला तरी सट्टा करतात तेव्हा मला 100 रुपये फायदा झाला आणि 100 रुपये लॉस झाला, तर 100 रुपये फायद्याने होणारा इमोशनल गेन हा खूप थोडा आहे कम्पेअर्ड टू 100 रुपयाचा लॉस. सो निगेटिव्हिटी हर्ट्स अस व्हेरी बॅडली. मग त्याच्यासाठी तुमचा फिजिकल स्ट्रेंथ, फायनान्शियल स्ट्रेंथ, इमोशनल स्ट्रेंथ हा गरजेचाच आहे. म्हणून ती सांगड मी कायम घालत असतो. आणि गंमत म्हणजे सांगू, फिजिकल स्ट्रेंथसाठी ना फारसा खर्चही करायला लागत नाही. म्हणजे आज आणि प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर, ते तिथे पण आहे की तुम्ही प्रिव्हेन्शन म्हणजे काळजी घेतली योग्य प्रकारे तर नंतरचे खर्च सहज टाळता येऊ शकतात. आणि आनंदी मन म्हणजे सर्वे सुखीनपी संतू आणि सर्वे संतू निरामय, आपल्या इथे म्हटलेलं आहे की सर्वांचं आरोग्य सुंदर राहावं, तर ते खूप गरजेचं आहे. तरच तुम्हाला त्या स्वातंत्र्याचा उपभोग घेता येईल ना, नाहीतर काय त्याचा उपयोग. ॲब्सोल्युटली. ह्याचे काही पॉईंट्स जे होते ते मला फक्त हायलाईट करायचे होते की आर वी थिंकिंग बिईंग्स हू फील ऑर फीलिंग बिईंग्स हू थिंक. हां, म्हणजे आपण विचारप्रधान भावनाशील आहोत की भावनाप्रधान विचारवंत आहोत. तर फ्रंटल लोब की टेम्पोरल लोब. टेम्पोरल लोब हा इमोशन्सवाला ब्रेन आहे आणि फ्रंटल लोब हा रॅशनल ब्रेन म्हटला जातो, प्लॅनिंग एक्झिक्युशनवाला. तर हे नक्की आपण कोण आहोत ह्याचं अजून उत्तर मिळालेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हॉट ही वॉज सेईंग की तर त्याच्यामध्ये ॲस्ट्रोलॉजी पण जिथे हात टेकते आणि सायन्स पण हात टेकतं, दॅट इज फ्री विल. म्हणजे आपण जे फ्रीडम आणि इंडिपेंडन्सचं बोलतो, फ्री विल. म्हणजे जसं टेस्लाची गाडी पुण्याच्या रस्त्यांवर आल्यावर कन्फ्यूज होईल, कारण पुणेरी वाहन चालक भरपूर फ्री विल वापरत असतात, कोण कुठे डावीकडे वळेल सांगता येत नाही. तसंच AI जर हरेल तर तो आपल्या फ्री विल पुढे हरेल. कारण प्रत्येक व्यक्ती ही अनप्रेडिक्टेबिलिटी जी आपली आहे थोडीशी, ती त्या फ्री विल नावाच्या भानगडीमुळे. तर 2 मूवीज ह्याच्यावर निघाले की तो हिरो देवाला म्हणतो की तू काय नीट डिसिजन्स घेत नाहीत, मी देव असतो तर हे केलं असतं. तर एक इंग्लिश मूवी पण आहे ह्याच्यावर आणि एक हिंदी चित्रपट पण आहे आणि त्याच्यामध्ये हेच त्यांनी दाखवलं आहे की फ्री विल पुढे मी पण हात टेकतो. एखादी व्यक्ती कशी वागेल अमुक क्षणी, बरोबर. आता तुम्ही जर डिसेक्ट केलं तर हा आपला खरा बायोलॉजिकल नेटिव्ह फ्रीडम आहे की एखाद्या परिस्थितीमध्ये मी कसा निर्णय घेईन. इट इज बियॉन्ड अवर रॅशनल थिंकिंग अँड इट इज बियॉन्ड अवर इमोशनल इंटेलिजन्स ऑल्सो. एक फ्री विल नावाचा घटक प्रत्येकात असतो. बरं. आणि तर काही काही निर्णय आपले एस्पेशली जे कॉस्मिक प्लॅन्सला अलाइंड असतात आणि त्यामुळे आपण का तो घेतला निर्णय माहीत नसतो, पण अरे भन्नाट काय मस्त झालं त्याच्यामुळे. तर बरेचदा हा आपण आपोआप आपल्या कोणीतरी तो घेतलेला असतो निर्णय त्या फ्री विलने आणि इट इज अलाइंड विथ द कॉस्मिक प्लॅन्स जो अबंडन्स आहे. तर मग त्या अलाइनमेंटमध्ये जेव्हा आपले फ्री विल निर्णय घेते, दॅट इज वेअर मॅजिक हॅपन्स. तर वेलबिंगचं असणं, मग त्या फिजिकलचं यू हॅव बीन सेईंग आणि मेंटल फिजिकल दोन्ही वेलबिंगसाठी फायनान्शियल वेलबिंग हे लागतंच, काही प्रश्नच नाही. डॉक्टर, थोडंसं आता आपण ब्रेन हेल्थवर येऊया. म्हणजे एक असा मुद्दा आला की ऊर फुटेसवर प्रत्येकजण धावतोय किंवा अव्याहतपणे काहीतरी अचीव करायचं आहे सतत. तर म्हणजे सतत बिझी असल्याचं एक फिलिंग आहे आणि मी आत्ता हा पॉडकास्ट घेताना मला उद्याचं शेड्यूल डोक्यात आहे किंवा सकाळचं काय प्लॅन झाले का नाही, काय राहिलेत कामं, तर हे सतत बिझी असणं हे ब्रेनसाठी हार्मफुल आहे. आणि त्याच्यावर मात करून खरंच म्हणजे काय मोकळा श्वास घेणं किंवा स्वतंत्र आपण आहोत ही फिलिंग स्वतःला देणं, काय करता येईल याच्यासाठी?
तर बिझी आहोत हे आहेच ब्रेनसाठी वाईट, खूप जास्ती बिझी आहोत. आणि नुसते सिंगल बिझी नाही आहोत, आपण मल्टीटास्किंग बिझी आहोत. ॲज यू सेड की एका वेळेस अनेक विचार करणं. हो. तर त्याच्यासाठी माइंडफुलनेस नावाची जी कॉन्सेप्ट आता खूप पॉप्युलर झाली आहे, त्याचे कोर्सेस केले जातात. आणि तर ते तुम्ही स्वतः पण माइंडफुलनेस शिकू शकता. ॲक्च्युली माइंडफुलनेस म्हणजे या क्षणी फक्त इथे असणं. ठीक आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा फॉर अँड अगेन्स्ट आर्ग्युमेंट्स आहेत, पण जेवढं जमेल तेवढं आपल्याला तसं करता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, मी पेशंट बघते, ऑफकोर्स प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहेत, पण पेशंट बघताना मी फक्त पेशंटचाच विचार केला पाहिजे ना, तर माझा डायग्नोसिस करेक्ट येईल. मी जर अजून 10 विचार करत आले तर कसं? तर ही प्रोफेशनल इंटेग्रिटीसाठी सुद्धा माइंडफुलनेस महत्त्वाचं आहे. सेल्फ इंटेग्रिटी म्हणजे माझ्याशी मी लॉयल राहण्याकरता सुद्धा माझं माइंडफुल असणं गरजेचं आहे. मल्टीटास्किंग न करता टाईम मॅनेजमेंट करायची. ठीक आहे. मल्टिपल टास्क आता आपण आपल्या डेस्कटॉपवर अनेक फाईल्स उघडून ठेवल्या तर ते हँग होतच ना. तर मग मनात सुद्धा आपण अनेक टास्कचे फोल्डर ओपन ठेवले तर ते सगळेच टास्क आपण सब ऑप्टिमली करू, सगळेच टास्क आपण खराब करू. त्यापेक्षा आत्ता आपण बोलतोय आणि मी तुला उत्तर छान दिलं पाहिजे ह्याच्यावरच मी जर फोकस ठेवला तरच माझं उत्तर छान असणार आहे. एक उंबरठा किंवा दहलीजची कॉन्सेप्ट मी सांगते की घराचा उंबरठा ओलांडल्यावर ते घरातले प्रॉब्लेम्स मी घरी सोडले पाहिजे. मग आता मी ड्राईव्ह करते, ड्राईव्ह करताना माझं लक्ष ट्रॅफिककडे गेलं पाहिजे. मग हॉस्पिटलमध्ये गेले, मग मी हॉस्पिटलचा उंबरठा ओलांडला, आय एम नाव अ डॉक्टर. आता मग माझे पेशंट्स हे ते ह्याचाच मला विचार केला पाहिजे. मग मी घराचे प्रॉब्लेम, ट्रॅफिकमध्ये त्याने असा का बोलला तसा का बोलला हे करून उपयोग नाही. सो आय हॅव टू लिव्ह इन दॅट मोमेंट. तर माइंडफुलनेस, उंबरठा, दहलीजची कॉन्सेप्ट ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि हे प्रॅक्टिसने शक्य होतं. आपण एकमेकाला बघतो की अरे तो 4 ठिकाणी जातो मग त्याला जास्त मिळत असणार आहे. नाही, तू एकच ठिकाणी बस, तुला वेल्थ विल कम टू यू. यू आर रनिंग आफ्टर वेल्थ. तर मला एकाने ती उपमा दिली होती, डोळ्यात फ्लोटर्स असतात ना, की आपल्याला ते असे काहीतरी फिगर्स दिसतात पहा, आणि एस्पेशली ब्लँक स्क्रीन असलं की, आणि आपण त्याच्याकडे बघितलं की ते अजून तिकडे जातं, आपण त्याच्याकडे बघितलं की अजून तिकडे जातं. तर आपण स्थिर बसलो तर तो अबंडन्स येईल ना आपल्याकडे. नुसतंच चंचल असून उपयोग नाही. म्हणजे माझा मुलगा हे 10-15 वर्षापूर्वी म्हणाला होता की आई आपल्याला डुईंग नथिंगचे क्लासेस घ्यावे लागतील, की कसं काही नाही करायचं. वेळ नसतो आपल्याला, किती टास्क आहेत वगैरे, असं नाहीये. एक माझी मायक्रो मेडिटेशनची कॉन्सेप्ट आहे. वेळ असतो. जसं आत्ताच एका वर्कशॉपमध्ये तिने सांगितलं की हो, अंबानींचा दिवस 24 तासाचा आहे किंवा ह्यांच्याकडे 27 तास आहेत, असं नाही आहे. मग त्यांना वेळ कुठून मिळाला? तर आता रिलॅक्स व्हायला वेळ असतो. फॉर एक्झाम्पल, रेड सिग्नल लागला की मायक्रो मेडिटेशन करायचं. लाल सिग्नल लागला, गाडी तुम्ही न्यूट्रलवर आणली ना, मन पण न्यूट्रलवर आणा. इन्स्टेड ऑफ हॉंकिंग, चल चल चल, अरे तुम्हाला ऑफिशियल वेळ मिळाला आहे उशिरा यायचा, रेड सिग्नल म्हणजे. सो यूज दॅट टाइम टू रिलॅक्स. गाडी रिलॅक्स करते, तुम्ही रिलॅक्स करा. असे अनेक रेड सिग्नल लागले तर तितक्या वेळा आपण करणार आहोत रिलॅक्स. आणि झोपेमध्ये मेंदूचा झाडू पोछा होतो. इट इज द हाऊस कीपिंग टाइम फॉर द ब्रेन. दिवसभराची आपली केलेली जी कामं असतात, तो पसारा असतो तिकडे आतमध्ये, सगळे न्यूरो ट्रान्समिटर्स रिलीज असतात, एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल चार्जेस इकडे तिकडे असतात. तर ही सगळी साफसफाई जी होते, हाऊस कीपिंग फंक्शन ऑफ द ब्रेन, ही सगळी झोपेत होते. त्यामुळे झोप चांगली घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. माझा म्हणूनच कोचिंग क्लासेसवरती राग आहे, पण प्रोफेशनली ठीक आहे, कारण 9वीत आमचे पेशंट सुरू होतात त्याच्यामुळे. कारण स्ट्रेस कसा वाढतो, कोचिंग क्लासेसमध्ये सांगितलं जातं की 4 तास झोप इनफ आहे, 6 तास झोप इनफ आहे. दॅट इज नॉट ट्रू. अक्रॉस ऑल एजेस मिनिमम 7 hours, मॅक्झिमम 9 hours. 7 ते 9 तास झोप झालीच पाहिजे. कारण झोपेमध्ये मेंदू वेगळी कामं करत असतो, जागेपणी वेगळी कामं करतोय. झोपेमध्ये रेम स्लीप, नॉन रेम स्लीप. रेम स्लीपमध्ये वेगळी कामं करतो मेंदू, नॉन रेम स्लीपमध्ये वेगळी कामं करतो मेंदू. मेंदू इज बिझी डुईंग हाऊसकीपिंग फंक्शन्स फॉर इटसेल्फ. आणि त्यामुळे डुईंग नथिंगचा भाग बरेचदा एस्पेशली यंगस्टर्सना वाटतं की झोप इज अ वेस्ट ऑफ टाईम. माझे मजा करायचे तास त्याच्यात जात आहेत. आणि VNITची बरीच पेशंट्स माझ्याकडे यायची मुलं, वर्टायगो, इन्सोमनियासाठी. तर एका मुलाने मला अतिशय खूप सुंदर सांगितलं होतं की मॅडम हॉस्टेल में कोई नहीं सोता इसलिए कोई नहीं सोता. म्हणजे न झोपण्याचं पिअर प्रेशर. बापरे. तर पिअर प्रेशर हा अजून एक पॉडकास्ट विषय. तर झोप हा अतिशय महत्त्वाचा आहे. गिव्हिंग रेस्ट टू द ब्रेन. इफ यू हॅव मास्टर्ड सम मेडिटेशन, देन दॅट इज द ओनली वे यू कॅन सबस्टिट्यूट स्लीप. कारण झोपेमधला जो EEG असतो तो मग मेडिटेशन, चांगल्या इफेक्टिव्ह मेडिटेशनच्याच EEG सारखा असतो. पण ते जमायला पाहिजे, म्हणजे इट्स अ स्किल.
आणि इफ यू आर हॅव्हिंग, म्हणजे डिस्क्लेमर अगेन हिअर, तुमचे काही सायकॅट्रिक इश्यूज चालू असतील तर उगीच त्यावेळेस मेडिटेशनच्या भानगडीत जाऊ नका. ते सायकॅट्रिक इश्यूज आधी काढायचे आणि मग मेडिटेशन शिकायचं, नाहीतर तो इश्यू तुमचा ॲम्प्लिफाय होऊ शकतो. कारण तुमची जी बेसलाईन स्टेट आहे हो. ती त्या मेडिटेशनने ॲम्प्लिफाय होऊ शकते. सो इफ यू आर हॅव्हिंग सायकॅट्रिक प्रॉब्लेम्स, गेट देम ट्रीटेड, देन लर्न मेडिटेशन. तर त्यामुळे डुईंग नथिंग, टेकिंग टाईम टू रिलॅक्स, मायक्रो टाईम, म्हणजे जसं एक्सरसाइजचं आहे ना, तुम्ही जेवण करू शकता एक्सरसाइजचं म्हणजे 1.5 तास जिममध्ये, किंवा एक्सरसाइज स्नॅक्स करू शकता, एक्सरसाइजचा समोसा म्हणजे 15 मिनिटाची वॉक करून आलात, किंवा 20 मिनिटाचा, किंवा 12 सूर्यनमस्कार घातले सकाळी उठल्यावर, त्याला 1.5 तास नाही लागत, पण झाली ना एक सेट ऑफ एक्सरसाइज झाले. संध्याकाळी परत शतपावली केली, किंवा संध्याकाळी कॉलनीमध्ये खाली तुम्ही चालून आलात, दॅट इज ऑल्सो गुड. तर तसंच रिलॅक्सेशनचे पण स्नॅक्स घेऊ शकता तुम्ही. पूर्ण बसून 1 तासाचं मेडिटेशन केलं पाहिजे असं गरज नाही. तुम्ही सकाळी 10 मिनिटं काही नका करू, थोडा वेळ नुसतं खिडकीच्या बाहेर बघा, दुपारीमध्येच कधीतरी असा वेळ काढा, संध्याकाळी वेळ काढा. आणि ॲज आय सेड, ड्रायव्हिंगमध्ये, रोड रेजमध्ये वेळ घालवताय, आणि ॲज वी सेड की टाईम इज अ करन्सी, तसंच एफर्ट इज ऑल्सो अ करन्सी. तर तुम्ही चिडण्यामध्ये एफर्ट घालवताय, तर त्याच्याऐवजी त्याला पटकन दोघांनी सॉरी म्हणून पुढे गेलात तर दोघांचा केवढा वेळ वाचणार आहे, आणि इमोशन्स पण वाचणार आहेत. तर त्यामुळे वेळ असतो, असं नाही वेळ नसतो. काही न करण्यासाठी वेळ काढायचा थोडा. म्हणजे माझा मुलगा टाईमटेबल करायचा, तो आता ह्या पॉडकास्ट बघेल तर म्हणेल आई किती माझी उदाहरणं देतेस, पण टाईमटेबलमध्ये तो 6वी-7वीत असताना लोळायची वेळ अशी त्याची टाईमटेबलमध्ये असायची, आणि मी तशी कधीच नव्हते. त्यामुळे मला वाटायचं हे काय, तर आय लर्न दॅट ॲज अ पेरेंट. पेरेंटिंग इज अ ग्रोथ प्रोसेस, तर आय लर्न दॅट. अच्छा, डुईंग नथिंग कॅन बी प्लॅन्ड. सो यू शुड हॅव दॅट टाईम अलॉटेड. म्हणजे हा पॉडकास्ट जेव्हा आम्ही प्लॅन केला तेव्हा असं वाटत होतं की न्यूरोलॉजी किंवा न्यूरो सायन्स आणि फायनान्शियल हेल्थ तर दोन्ही मेंदूशी निगडीत विषय झाले, ब्रेनशी रिलेटेड झाले. पण ड्युरिंग पॉडकास्ट हे जाणवते की असं नाही आहे. तर हे दोन्ही मनाशी तेवढेच रिलेटेड आहेत, सायकॉलॉजीशी तेवढेच आहेत, आणि आपली सायकॉलॉजी काय आहे, आपलं बिहेवियर काय आहे, तेच शेवटी आपल्या ब्रेनवरही इफेक्ट हे करत असतं, कळत न कळत. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी समजून घेऊन मॅडम जसं म्हटलं तर डुईंग नथिंगची प्रॅक्टिस करणंही का गरजेचं आहे, दरवेळेला बिझी असणं हे गरजेचं नाही आहे. दुसरीकडे विपुल दे म्हणाला की फायनान्शियल फ्रीडम हे कसं महत्त्वाचं आहे, आणि फायनान्शियल स्ट्रेस जर नसतील आपल्याला तर आयुष्य कसं सॉर्टेड हे खरंच होऊ शकतं. तर असे खूप वेगवेगळ्या विषयांवर आज आपण चर्चा झाली, गप्पा झाल्या, आणि खूप नवीन इन्साईट्स मला खात्री आहे तुम्हालाही मिळाले असतील. परत एकदा तेच आव्हान आहे, एपिसोड कसा वाटला नक्की सांगा, आणि देहबानचे बाकी विषयी तुम्हाला कसे वाटतात सांगा. आधीचे एपिसोड जर बघायचे राहिले असतील तेही नक्की बघा. आणि जाता आता शेवटचं एकच आव्हान नेहमीसारखं, की जर अजून तुम्ही देहबानला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. हा एपिसोड आवडला असेल तर आज इंडिपेंडन्स डे आहे, तर तुम्ही तुमच्या सगळ्या रिलेटिव्सना, फ्रेंड सर्कलमध्ये याची लिंक नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहबान पॉडकास्ट.